खामगाव शहरामध्ये गांधी चौक इथं पर्यावरणपूरक अशी होळी तयार करण्यात आली आहे। या होळीमध्ये लाकडांचा वापर न करता पशुधनाच्या शेणापासून तयार करण्यात आलेल्या गोवऱ्यांचा वापर करण्यात आला आहे। या होळीमध्ये 5100 गोवऱ्यांचा वापर करण्यात आला आहे। या होळीच्या माध्यमातून वृक्ष संवर्धनाचा सामाजिक संदेश या निमित्त देण्यात आला आहे। वृक्षतोड थांबावी आणि पर्यावरणाचं रक्षण करावं असा एक संदेश या निमित्तानं देण्यात आला आहे। या होळीमध्ये होलिका आणि भक्त प्रल्हादाची प्रतिमा सुद्धा साकारण्यात आली आहे। अशी ही आकर्षक होळी सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे। सर्वप्रथम आज होळी असल्यामुळे होळीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा, होळीच्या शुभेच्छा। आज होळी आहे, या निमित्ताने आम्ही गांधी चौकामध्ये अजय खेतान मित्र परिवारातर्फे होळी जाळण्याचा कार्यक्रम केलेला आहे। आम्ही होळीचीच मूर्ती तयार केलेली आहे आणि गोवऱ्यांची होळी तयार करून तिथं होळी जाळण्यात येत आहे। तिथं भक्त प्रल्हादाची पण मूर्ती होळीमध्ये ठेवलेली आहे। जे सांगण्याचा उद्देश हाच आहे की आज पूर्वीपासून वृक्ष ओली आम्हा चोरी वंचर ही जी मन आहे याच्या निमित्तानं आज आपल्याला झाडं लागवड करण्याची गरज आहे, पण वृक्षारोपण होत नाही आहे। जो कोणी झाडं कापत आहे त्यामुळे पर्यावरणारूपाने आपल्याला हेच सांगायचं आहे सर्व नागरिकांना आणि सर्व भाविकांना की झाडं जाळू नका, झाडं कापू नका आणि झाडांची होळी नका जाळू। आपण गोवऱ्यांची होळी जाळून पर्यावरणाला शुद्ध करण्याचा प्रयत्न करू। जे पुराणतत्वापासून आपण काळापासून पाहत आहोत की हवन वगैरे तयार करून आपण जे गोवऱ्यांच्या माध्यमातून हवन पूजन करतो त्या उद्देशाने आपण होळी दहन करायला पाहिजे। सर्वप्रथम आज होली की सभी नगरवासियों को बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। होली यह त्यौहार एक अलग नज़र से लोगों के अंदर में देखी जाती है। जैसे दिवाली त्यौहार को लोग खूब धूमधाम से मनाते हैं, वहीं होली पर्व को लोग एक विकृति इससे त्यौहार के नज़र से देखते हैं। हम इसको होलिका माता की और कंडी की होलिका बनाकर लोगों में धर्म के प्रति जागरण करना चाहते हैं कि ये त्यौहार जो है ये विधि विधान से अगर किया जाए तो हिंदू धर्म का सबसे बड़ा त्यौहार होली का है। और जंगल बचाओ पर्यावरण बचाओ इस उद्देश्य से पिछले वर्ष से गांधी चौक में शुद्ध गोबर की निर्मित कंडों के द्वारा गोबरी के द्वारा बनाई हुई होली जलाई जाती है। NTV न्यूज मराठी, गोंदिया।